विश्व कोंकणी यूट्यूब वाहिनीचे समस्त वीक्षकांस मी सुचित्रा नायकंदेवेचे मोगाचो येवकार. ಬೆಳೆಯುವ ಸಿರಿ ಮೊಳಕೆಯಲ್ಲೇ ಮನಸಾಂಗೋಚೇಕ सांगणे बरे ಕೆಲವು नेकरां जल्मतानंत प्रतिभावंत होऊन जल्मून असतात. हेंचे एक प्रतिभे काय आसा त्या तेंच्या नेकरापणांतच पुरा समाजच कलत असता. एक बोलवे शिकवेची नेकरां एक राष्ट्र मट्टांत तेंचें नांव एक गुर्तिसून घेवचें म्हटल्यार मस्त विशेष जाल्लो विशय. आनी ती एक आमच्या कुडाल देशस्थ आद्य गौड ब्राह्मण समाजाचे अंक्रियो म्हणून सांगूया आमास एक भरम होता. ही नेकरां इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्स हेंतू नाव घेतलें आमच्या उरले नेकरांचो एक स्फूर्ती आनी प्रेरणा म्हणून सांगून एक आशय होता. हेंचे साधनेस हेंचे आयस बापूस हेंचे घरच्यांचे श्रम साधने त्याग श्रद्धा मस्त असता. तर या नेकरा ಒಟ್ಟು आणि हेंचे अशी ಒಟ್ಟು आज या कार्यक्रमांत आमी एक संवाद करवे आसा. आमचे ಒಟ್ಟು आज आसत मधुरा आणि त्यांचे लेंक हिमांशी, तिचे प्रांत अक्षता आणि त्यांचे लेंक आराध्या, श्वेता आणि त्यांचे लेंक अन्विका. तुम्हास तिघांचो या कार्यक्रमास आदरपूर्वक स्वागत. या बाबूचं नाव कसलं? हिमांशी. हिमांशीच्या आप्पाचं नाव कसलं? विक्रम. तुझ्या अम्माचं नाव कसलं? मधुरा. त्याच्या प्रांत हिमांशीचे ऊर कैला घर मंगळूरून मिगे पद्य तू श्लोक सांगते अम्मास हिमांशी सांग. गौरी नंदन सांग. गौरी नंदन गणेश वरद मांप ही गजमुख गजमुख गणनट्टा गणेश वरद मांप ही गजानना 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 नाये गजुकना एक गंत गजानना एक गंत गजानना एक गंत गजानना. हाय फाय दे मला एक. व्हेरी गुड. तू गुड गर्ल न्या. तुझी अंगी कैले कलर हिमांशीची? केले कलर अम्मा हे केले कलर सांगा. पिंक. कसला मग हिमांशी ता? कॅट. व्हेरी गुड. तर कसं करतं दाखव अम्मा कशा करतं सांग. कसलं बघ आंबा आहे. ओ या कसलं ते बघ ते कसं करता. कसलं कागे या कसलं तसं करतय. हे कसलं मग. वाव. रॅबिट किती छंद असा नाही. या कसलं जिराफे. किती असत मग जिराफे. हे कसलं ऍपल. कैला कलर ऍपल कलर कैला रेड कलर. व्हेरी गुड. ते बघ ते कसलं. ते कसलं ग्रीन कलर. नवील कसे करता मग. नाबिलो. या कसलं लायन. कसं करता लायन. अबा कसं करता लायन करताय. नाविलो कसं करता म्हटलं. डॉग कसं करता सांग. ओ व्हेरी गुड. हिमांशी आमच्या प्रधानी कोण? मोदी आज्जा आहे. आमच्या देश कैला भारता. बाबूचं नाव कसलं? अन्विका. बाबूच्या अन्विकाच्या आप्पाचं नाव कसलं? अम्माचं नाव श्वेता. श्वेता. अन्विका स्कूलास जाते. कैला क्लास? LKG. LKG. स्कूल कैला?
ಸ್ಕೂಲ್ ವಿವೇಕಾನಂದ ಇಂಗ್ಲಿಷ್ ಮೀಡಿಯಂ ಸ್ಕೂಲ್ ತೆಂಕಿಲ ಪುತ್ತೂರು. विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूल तेंकिला पुत्तूरू. वेरी गुड. तुझे घर कहीं? ಪುತ್ತೂರು. पुत्तूरू. अन्विका, अन्विकास फ्रूट्स ಗೊತ್ತಾ ಸಾಯಮ್ಮ? फ्रूट्स आम्ही ಕೆಲವು फ्रूट्स दाखवतो तुले, ते सांगवे वैता या कैला? ಸ್ಟ್ರಾಬೆರಿ. वेरी गुड. ಆಪಲ್. एप्पल. वेरी गुड. ಬನಾನಾ. वेरी गुड. ವಾಟರ್ಮೆಲನ್. वेरी गुड. ಫ್ಲಾಗ್. वाव. फ्लॅग ಅಂತಲೇ ಕಲರ್ कसले? ಆರೆಂಜ್, ವೈಟ್, Ah. ಬ್ಲೂ, ಗ್ರೀನ್. वेरी गुड. ಕಾರ್. वाव. कारचा कलर कैला मत? ವೈಟ್. व्हाईट. ಬೋಟ್. बोट. बोट केंतो असा? कैसून जाता असा त्या? ವಾಟರ್. वॉटर. वेरी गुड. ಹ್ಯಾಂಡ್. हँड. ಇಯರ್. इयर. ಗ್ರೇಪ್. नहीं वेजिटेबल. या व्हेजिटेबल. ಬ್ರಿಂಜಾಲ್. ब्रिंजाल. ಆನಿಯನ್. व्हेरी गुड. आता तुले स्कूलास जाताना तू? स्कूलांत कसले शिकवतात? ABCD 1 2 3. ABCD 1 2 3. मिगे श्लोका. A A I I. आ आ इ ई. मिगे राईम्स. राईम्स शिकवतात भैया. त्याच्या प्रांत श्लोक शिकवतात भैया. आता अन्विकास श्लोक ಗೊತ್ತಸಾಯಿ? एक सांग बघे एक. शुक्लांबरधर विष्णु शशिवर्णं ध्याये सर्वज्ञ वशान्तये वक्रतुण्ड महत्काय कोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. व्हेरी गुड. आता मी अन्विकाला एक विचारतो. आमच्या नेशन कैला? इंडिया. व्हेरी गुड. त्याच्या प्रांत नॅशनल बर्ड? पिकॉक. वाव. त्याच्या प्रांत नॅशनल ॲनिमल? टाइगर. व्हेरी गुड. मिगे नॅशनल फ्रूट? नेशनल फ्रूट मैंगो. मँगो. मिगे नॅशनल फ्लावर? लोटस. लोटस. मिगे नॅशनल रिवर? नेशनल रिवर गंगा. गंगा. मिगे नॅशनल अँथम? एंथम जनगण. जनगणमन. त्याच्या प्रांत नॅशनल गेम? हॉकी. वाव. व्हेरी गुड. आता बाबूचं नाव कसलं? तुझं नाव कसलं? आराध्या. आराध्याच्या आप्पाचं नाव कसलं? रवींद्र. त्याच्या प्रांत आराध्याच्या अम्माचं नाव? अक्षता. आराध्याचं घर काही? शक्तीनगरा. आराध्या स्कूलाच जात आहे? वय कैला स्कूल? माउंट कार्मेल. आराध्या कैला क्लास? बी सेक्शन. बी सेक्शन केंतो? व्हेरी गुड. आराध्या तुझ्या स्कूलांत तुझ्या मिस कसले शिकवता? ABCD. मिगे राईम्स. त्याच्या प्रांत 1 2 3 शिकवताय? कसं सांग मला एकदा 1 2 3. व्हेरी गुड. अरे त्या कैला कलर? कैला कलर त्या? पर्पल. व्हेरी गुड. अरे येलो. ब्लू.
फिंगर व्हेरी गुड. तू वाव, टोमॅटोचा कलर केला रेड कलर. बनाना, बनानाचा कलर येलो. त्या कसाला ऍपल. ट्रेन, ट्रेन कसं जाता, कसं साऊंड करता. तू ट्रेनर गेलंस आहे. नाही एकदा गेलंस आहे. तू एरोप्लेन बघितलंस आहे. घरा बघितलंस आहे. तोरले विमानाने. व्हेरी गुड. आता आराध्या, तुले घरा अम्मा कशाला कावे करून देते. ऍपल कट करून देते. तुला कावे कोणी देवायचे तोंडाच. अम्मा कावे करून देवायचे तोंडाच. आता आराध्याच्या बर्थडे केव्हा गोतस आहे. केव्हा. फेब्रुवारी. व्हेरी गुड. आता मधुरा, तुमच्या हिमांशी आता 2 वर्षाचे नाही करू. त्याला आता एक इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्स घालवे जाल्यार तुम्ही नाव देवे जाल्यार ते आनीक मस्त दखले असता. तेवढं दखले पोरास एक तिकता एक अगाध शक्ती असा म्हणून सांगून तुम्हा असं केल्या रीतीन कल्ल्या कसं कल्ल्या आणि पुरा. कसं म्हटल्यार स्टार्टिंग एक 2 महिने असतानाच आम्ही काय करीत म्हटल्यार आता अम्मा आणि मामी होंदे त्या लावताना नाव घालताना पद्य सांगित असवेचे आणि काहीतरी श्लोक सांगित असवेचे आणि भजने घालून त्याला ऐकवायचे. तसे करीत होतो. तसे ते करीत असले 3 महिने होतं ना अम्मानं स्टोरी कथा सांगू स्टार्ट केला. एक ती कथा 2 दिवस असताना उगीत होते घेऊन कथा सांगताना उगीत होते. मी 2 दिवस मेकते जसे सांगताना तोंड बघू स्टार्ट केला. नेक्स्ट 2 दिवस पुढे सांगित असल्या बरीत ते तिने हुंगुटवे स्टार्ट केला. कथा सांगितल्या बरीत रेस्पॉन्स कर स्टार्ट केला. तद्वा लेखले आम्ही येले काहीतरी शिकवल्यार बेग घेत म्हटल्यार बस दखले पिरियडार ते कथा एक 3 महिन्याचे नेकर कथा ऐकवा जाल्यार ते एक खुशीचे विषय. तसे बनू आम्ही मी शिकवित गेलो. एक त्याला 18 आम्ही एंगेज करून ठेवतो. पुरा घरा पुरं एंगेज होतो आम्ही. त्याला फ्री वन सोडित नाही. तो सॉंग सांगवायचे, त्याला खेळवायचे, नाहीतर काय ऐकवायचे करत होतो. असेच पुरा सांगून होताना एक 9 months होताना तिने आयडेंटिफिकेशन करवे स्टार्ट केला. ते एक वस्तू दाखवल्यार त्या काही असं आपले जाऊन हाडवायचे तसे करीत ते. 1 वर्ष होताना तिने सांगवं स्टार्ट केलं कैलास तसे पुरा. आमच्या वर्ल्ड रेकॉर्डाचे ऑलमोस्ट 1 year 3 months असताना रेडी झाले ते. पुरं सांगितले राईम्स श्लोक भजने सांगितले. मी ए फॉर ॲपल ABCD नंबर्स पुरं सांगितले. मेन म्हटलं मस्त त्याचे व्हिडिओज काढा भारी बंग झालं. त्याला बसवं झाल्यावर एक व्हिडिओ म्हटलं तस रूल्स अँड रेग्युलेशन्स असतात नाही तसे म्हणू त्या प्रकार आमस गावत नाही ते. मी कसं तरी कडून 1 year 9 months असे रेकॉर्ड झाले ते पब्लिसिटी गावले. त्यान तुम्ही आता तुमच्या लेंकीस हिमांशीस बघताना त्या बसल्याकडे बसत नाही त्याला बरे मस्त छोटी एक नेक करून ह्याच कसाला सांगता तुम्ही त्याला काहीतरी एक विशेष काहीतरी खावायच्या तसला काही हसय देवाच्या म्हणे. त्याच्यात टाइम पिरियड आता खेळवायचे टाइम पिरियड स्पेशल खावायचे पुरं काही नाही. नॉर्मल नॅक्रस काय देतो तिकते तसं आणतो देवाच्याने. आता श्वेता, तुला आता अन्विकाला असायला एक अद्भुत एक असाधारण शक्ती असा म्हणून सांगून तुला कद्दू कल्ल्या कसे कल्ल्या. त्या माझ्या थोरले लेंकीचे एक रुटीन होते. म्हटल्यार एक नॉर्मल घरचे काम असतात. एक सुडकी घालताना एक देवाचे त्यांना काउंटिंग शिकवत होता मी त्याला. आणि त्या एक क्लोथ्स देताना कलर शिकवत होता. आणि हँगर क्लिप्स आणि येतात ना ते देताना कलर पुरं सांगित होते. त्यात रुटीन झालं मला डेली. म्हटलं तसं त्याच स्कूलच द्यावे स्टार्ट केला ना. नेक्स्ट या दखलं होतं त्यात मला अभ्यास होऊन
ಎಲ್ಲ तसं करून करून त्या बेगीन शिकल्या बेग शिकला त्याच्या बघून या कंटिन्यू केला आणि त्यात रुटीन झालं मला. वय वय वय. आता या एक आता एक रेकॉर्ड जाताना तुम्ही या करताना त्याला रेकॉर्ड गवळला केलं वर्षांत त्याले येत 2022 ಸೆಪ್ಟೆಂಬರ್ ಅಂತ ಆಗಸ್ಟ್ ಅಂತ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಕೇಳೋ ते पुरा अप्रूव्ह पुरा ओन कन्फर्मेशन ಇತ್ತು ना सप्टेंबर. आणि किती वर्ष झाली ते त्याले? 3 ವರ್ಷ 7 ತಿಂಗಳು झाले ते. त्या कैली प्रश्न विचारित असताय तुमच्या लागी? काहीतरी एक व्हेजिटेबल कट करायचे तर डेली काहीतरी काम असताना त्याद्वा या कैला नंतर काहीतरी टीव्ही तानी बघताना काहीतरी स्पोर्ट्स आणि असताना कैला व्हेकल तसं आणि पुरा विचारित असता पोरा. आता तुम्ही आता या इंडिया बुकाच्या या ते एक असा म्हण कसं केलं तुम्हाला असा नाही तर त्या कसं एक नाव देव्या तसं पुरा एक मी म्हटलं तोरले लिंकीच्यात काहीतरी एक नेक्रांस एक अचीव करू असाही बघित होतं तद्वा तिकत कल्ला नाही तर मला मी इंडिया बुक ऑफ म्हटलं मी गुगल अंत न्यूज आणि बघित असतो तद्वा एक यंग अचिव्हरचे बघितलं तद्वा वाय नॉट म्हटलं आमचे एक नेक्रास करूवत नाही म्हणे एक बघितलं तद्वा ಸ್ಕೂಲಸ್ ದಾವನ್ असताना चिकित्साच्या ಬಗ್ಗೆ रिसर्च आणि केलं एक 2 days ಅಂತ त्याला कैला पुरा ಗೊತ್ತಾಸತ್ ಮನೆ एक लिस्ट केलं मी त्या लिस्ट ಅಂತ स्कूल असून आईला प्रांत त्या ಗೊತ್ತಾसाई या तुला कैला ಗೊತ್ತಾसाई विचारताना सांगितलं ऑलमोस्ट त्याचे मला होईत करवत म्हणदाला. अक्षता आता आराध्या लागी त्या म्हटलं आराध्य मस्त दक्कले नाही करू त्याच्या लागी एक या वर्षांत तुम्हाला त्याच्या असाधारण एक शक्ती असा म्हण केद्दो कल्ल्या आणि कैला रीती ಅಂತ कल्ल्या म्हटल्यार त्या दक्कले नेकरू असताना त्याला अम्मा पुरा मानवीत असताना त्या मस्त ऍक्टिव्ह करीत सॉंग सांगताना मस्त खुशी रे करीत कॅच करीत तदापर्यंत अम्माच्या कडसून गोवाच्या घरा येताना मामी सांगोचे पुरा ऐकल्या मागे मामी शिकवत होती असत बसून पुरा तदापर्यंत टीव्ही चूर बघून मागे त्यात फुल्ल कॅच करून बायट करा सुरू केला त्या इनी माझे हजबंड ते बघून या रेकॉर्ड आज जाडिया म्हणे का त्यांचा आयडिया झाला त्यांच्या कोणा फ्रेंड सांगितले गे तसं होऊन त्यात रेकॉर्डिंग करून आम्ही मागे जाडलो यास इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड म्हटलं ते आता बोलूया शिकवायची मात्र तर त्याला कैला एज अंत त्याच्या यादला आम्ही स्टार्ट करताना 2 year 1 year 9 months ಅಂತ आम्ही जाडून पुरं होताना पास झाले 2 year 3 months ಅಂತ पास झाले. 1 year म्हटलं ते बोलीत तो समा बोलूया नुडी म्हणते चूर बेग बोलू सुरू केला तसं होऊन बेगीन शिकवा सुरू केला. आता त्यांचा आता कैला रीतीन त्याचा एक अभ्यास होईत म्हटल्यार आता अम्मानं सांगितलं वय अम्मानं त्याच्या तुमच्या मामीनं सांगित असं कॅच केला आता बरे ऐकवायच्या मात्र त्याला होतं त्याला बोलूया म्हटल्यार मस्त येतो कैला रीतीन तुम्ही त्याला अभ्यास करू त्याला म्हटल्यार आम्ही धरून तोलले नाही त्याला असत केलत असताना त्याला एक स्टिकर साडेते बुक साडीते त्या पूर दाखवून कलर्स दाखवून मागे एनिमल्स पुरा दाखवून त्या पुरा मागे त्या बघून शिकू सुरू केला त्याला मागे इंटरेस्ट होते बुक पुरा बघवायच्या त्या पुरा इंटरेस्ट होते चुरो तसं होऊन त्याला याद बेगीन कॅप्चर करत शिकव सुलभ झाला. मधुरा आता तुमच्या आता एक नॅकराचे एक साधन म्हणजे तेवढ्या दखल्या नॅकराचे साधन आहे साधारण पुरा एक अशी बापसांचे एक प्रेरण म्हणून सांगतो ह्याच्या ಬಗ್ಗೆ तुमचे एक अभिप्राय कसा आहे? ऍक्च्युअली मी अभिप्राय म्हटल्यार जनान सांगू जेवढं ठरलं मनीस मी नाही मस्त तू अम्मा म्हटल्यार मस्त नॅकरा बघतली असतात मस्त आमची मालगाडी बघतली असतात जाले माझे प्रकार काय सांगतो म्हटल्यार एक नॅक्रास आणि एक नॅक्रा वाटू कद्दू कंपेअर करवे नाही का आता कसे आमचे हातांत 5 बोटा समा असत नाही तसेच समाजांत एक नॅक्रा एक मेंटॅलिटीर असतात
कदो माझे नेकूर त्याचे नेकूर तिकते शिकले सा माझे नेकूर शिकवे म्हणून आम्ही कॉम्पिटिशन तर कदो नेकरांचं जाडवे नामा काय आमच्या नेकराला एक सुप्त प्रतिभा असताय त्याच्याले काय ते टॅलेंट असताय त्या समदल्ले प्रकार त्यास आम्ही गायडन्स करून प्रोत्साह देऊन कैला चटवटिके काय ते हवे ते देऊन एक चुकूड रीतीर त्यास पुढे हाडून समाजात पूरक परिसर होऊन एक समाजात चुकूड व्यक्ती होवायचे बरी आम्ही प्रोत्साह देवे होतो बदला ಒಟ್ಟು ಕಂಪೇರ್ करवे नाही का म्हणून माझे एक अभिप्राय. आता साधारण आम्ही आता केला पोट्यात एक नॅकरा एक हुशार नॅकरा म्हणतो कोडलं आता केला पोट आम्ही चढीत होतो त्याच्या अप्पा अम्माने हुशार असते तसं नेकूर हुशार ते केद्दो एक नॅकरा हुशार म्हणतो कोडले त्यांचे एक फॅमिली बॅकग्राऊंड तेंतू कोणतरी हुशार असते वंश पारंपरे ओन येवेचे बुद्धिवंतिके आम्ही एक नॉर्मल सांगतो. तुम्ही त्यास काय सांगता आणि तसं तुमच्या फॅमिलीत कोणतरी असं हुशार तसं काय कोण असतं त्या? हा माझे म्हटलं माले माझे अण्णा आणि माझे अण्णा म्हटलं भाऊ आणि माझे अप्पा त्यांचे म्हटलं जनरल नॉलेज पुराचे चेड तसे ನೆಕ್ಸ್ಟ್ ಮಾಲೆ 2012 ಅಂತ ಸೆಕೆಂಡ್ PUC ಅಂತ ಚಿಕ್ಕಡ್ ಮಾರ್ಕ್ಸ್ ಸ್ಕೋರ್ ಕೆಲ್ಲೆಸ್ ಪ್ರತಿಭಾ ಪುರಸ್ಕಾರ आणि केलेंते तत सेम इयर येले म्हटल्यार 2022 10 इयर गॅप आणि ते येले उदाले ते एक अप्पा आणि अण्णाचे एक जनरल नॉलेज एक माले आईला. अक्षता आता आराध्याचं तुम्ही आता तुमचं गो रवींद्र त्यांनी म्हटले ना इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्स जाडू होतो म्हणून सांगून त्याचे एक प्रोसिजर कसं होतं? प्रोसिजर म्हटल्यार गूगलान फस्ट असं इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड ॲप्लिकेशन आम्ही हे करवा डाउनलोड करवा तर पण ते फुल फिलअप करून त्या जाडवे तिने मेलांत मेसेज करतात मेसेज करून जाडा म्हटल्यार आम्ही नेक्स्ट त्याचे फुल बायोडाटा धाडावे नेकराचे त्यात आपण पार्टी अप्रुवलचे मेसेज येता त्या जाल्या पर्यंत आम्ही फुल व्हिडिओ करून म्हटल्यार एक व्हिडिओ अंतो एक पिक्चरांत फोटोस मात्र आसवे ನಾವು एलिफेंट जाले एलिफेंट म्हणून बरोवल्ले बरं कय्यो आसवे न्ही कमा खाली स्टिकर्स जाले स्टिकर्स आसवे कय्यो बरोवल्ले बरं आसवे न्ही कमा तसे धाडवेचे जाले स्टिकर्स बघून धाडवेचे जाल्यार मेग्गे आम्ही कय्यो शिकोवन देवे न्ही कमा तिनीतन सांगवेचे तुमचे वॉइस ऐकवे न्ही कमा तसे पर होते त्या पुरा आम्ही एक एक वारास एक एक सेट करून जाडलो तसं होऊन 2 year 3 month फुल कंप्लीट जाले त्या मागे वापस मेल आयल्या तुमच्या या जाले सिलेक्शन जाले आसा म्हणून त्या जाल्यापर्यंत एक 2 month होता ना फुल प्राइज पुरा सेट करून जाडले. आता तू सांगितलं नाही अक्षता व्हिडिओ करून जाडवे त्या व्हिडिओ आता कंटिन्युअस वयसवे नाही तुम्ही आता कट करून जाडवता तसला प्रकार असताय नाही व्हिडिओस कद्दो आम्ही करताना डायरेक्ट लाईव्ह बरी एक फुल करवे एडिटिंग पुरा कय्यो आसवे न्ही कमा तेन्ना तुमगे वॉइस ब्रेक त्या पुरा कय्यो आसवे न्ही कमा एडिटिंग एक चूरो आसवे नाही ओरिजिनल व्हिडिओ तो धाडवे फुल तसं करूनच जाडवे नाही. आता मधुरा आम्ही एक असं टीव्हीन त्याने प्रबक्ताने एक रियालिटी शो एक जड्जी चारता केद्दोन एक नॅकराचे त्या मस्त ऍक्टिव्ह नॅकरू असतं कुठले क्या खा के पैदा किया है तुमने आपने म्हणून आता त्यानंतर क्वेश्चन मी तुला विचारायचे तू घरवर असताना तुला एक स्पेशल डाएट म्हणतो तसं काहीतरी होत नाही तसलं डाएट काही नाही ॲक्च्युली घरवरनीच काय तर देत तसंच ड्राय फ्रुट्स मामूली कसं हेल्दी फूड देत स्पेशल तर तसं आम्ही काही घेतलं गॉड गिफ्ट नाही आहे. आता श्वेता आता एक नॅकरा असं दक्कले दर्शन एक नॅकरांच्या प्रतिभेमास दिसत असता तुम्ही त्यांच्या खाव्याच्यांत त्यांच्या तसं कसलं तरी एक विशिष्ट खावे म्हणून असताय नाही नॉर्मल होतं आम्ही म्हटल्यार जंक फूड चढ म्हणून प्रिफर करीत नाही म्हटलं घरात काहीतरी बाहेर गावाच्या घरात करून घरात करतो मी. आता मोमोज असले त्या मैदान करतात ना आता वीटन केलं तर हेल्दी असतात व्हेजिटेबल्स असतात चिके त्यात व्हेजिटेबल तसं घरात कर ट्राय करतो चिके. आता अक्षता आता आम्ही आधी दर्शन ऐकतो एक नॅकरां हुशार असतो कुठल्या त्यांच्या
अप्पा अम्मा आणि पुरा हुशार आहे कोणा त्याच्या आजी आज्यांनी पुरा हुशार असतात आहे कोणा म्हणून सांगून एक म्हटलं त्यांच्या वंश पारंपर्यान इल्ले दिसता यांच्या बुद्धिवंतिके आहे म्हण. तुमच्या घरात तू कसं तसं लेखत तुमच्या घरात कोण असत आहे नाही तुझे लेंकीसत तसं इल्ले चढीतून बघू गेल्यार ಮಾಮಿಚೆ ಎಂತ ಸತೆ ಮಾಮಿ ಗೆತ್ತು ಚುರು ಬೊಗ್ವೆ ಕೊರ್ವೆಚೆ ಸೇಮ್ ಬೋಲ್ವೆಚೆ ಪೂರ ಬಗ್ತನ ಮಾಮಿ ಸುತ್ತ ಮ್ಯಾಚ್ होतते वय मामी हुशार असताय मधुरा. आता हिमांशीचे एक सकाळसून संचेसर त्यामुळे आता दकले हे असोचे दालेरो नाही करू दालेरो त्याच्या लागे असोचे एक प्रतिभे बघताना मस्त मस्त एत्तरांत असा त्याचे एक दिनाचरी कसे असता. दिनचर्या म्हटल्यार सकाळी उठून अद्दी त्याला ब्रश आणि नाव वयसं फर्स्ट दावेच्यात बाथरूम असं मागीर उठून एक कारागृह वसत एक सांगता श्लोक सांगता ते मूड आयल्यार सांगता नंतर न्हावून मागे देवास नमस्कार करून तिंडी सकाळचे तिंडी जाल्यार पण त्याचे खेळवेचे नंतर बिझी असतं ते काहीतरी खेळता त्याचे काम करत आणि तू त्याला ते टाइम खेळत असतं मागीर 10 घंटेस काहीतरी फ्रुट्स तसे देतो मग त्याने दनपरा खेळवायचे दनपरा जेवण मागीर सांजेची भायर खेळवे सोडतो चूर मत्तेन तांणी खेळून दे पुरा अभ्यास नंतर चूर भायर जातो तो मत्तेन चूर राव तेंतू खेळवे सोडूचे फ्री असले चप्पानी असल्यार पार्कास बोलान येतो नंतर भायर आउटसाइड जातो. त्याला आता टीव्ही मोबाईल तसलं प्रदेवाचे असतं ऍक्च्युअली काय ते म्हटल्यार आम्ही मोबाईल उन्हे देत नाही सांगित नाही आतांची नेकरा मोबाईल हवीत जाल्यार आम्ही काय ते केलं असं म्हटल्यार टीव्हीच युट्यूब वायफाय कनेक्ट करून युट्यूब करून असा तेंतू रೈಮ್ಸ್ तेले कैले फिजिकली मेंटली ओनु कैले ರೀತಿ हावे तसले सॉंग्स भजने रೈಮ್ಸ್ तसले गाणं सोडतो ते केले तसले बरी ते ऐकत असता नोडी कली माडी कली केळी कली म्हणा त्या टाइपर ते केलेल्या बरीत तेंतू ऐकत असता आणि नेक्स्ट 2 दिवस होताना त्या सांग स्टार्ट करता शिकता तेंतू मस्त हेल्प झाले तेले मिगे काय ते म्हटल्यार एक आता इंग्लिश वर्ड्स कॅच करवे स्टार्ट केला ते ऐकून कम गो आय विल नॉट गिव्ह यू मम्मी डॅडी त्या आम्ही शिकवले नाही त्या बघून बघून त्यात मगांशी अप्पा कैसा डॅडी म्हणत एक शिकता मस्त कॅच करता त्याला मस्त यूज झाले मस्त भजने सांगता मस्त पद्य सांगता राईम्स सांगता आम्ही त्याला टाइम देतो घरची पुरा आता घरा कोण असता आज्जा आजी आप्पा आम्ही मी त्याला एकले सोडित नाही त्याच्यावर आम्ही खेळतो मी काय तर म्हटलं ते खेळत असले बा ते 1 2 3 शिकवायचे झाले ते खेळत असल्या बरीत मी ते सदी 1 2 3 सांगित होतो एक 4 दिवस होता ना त्यात रिपीट करत स्टार्ट करतात तसं म्हटल्यार खेळीत असता येऊन ऐकत असता तसं मी उगीत बसत नाही मग त्यानं कसं संडे मंडे तसं पुरं सांगित असतो ते एक वार ऐकत असता नेक्स्ट वीकन त्यात स्टार्ट करता सांगवे ते शिकवे ते ताई मोदला गुरु म्हणतले बरे. अक्षता आता आराध्याचे एक दिनाचरी कैला रीत असते त्या माझ्योट निजत नाही सकाळी ते सकाळी फुल फ्रेश अप होऊन आमच्या घरा येता येऊन फुल निज्जोचे थोरल्या घरात निज्जोचे फुल फ्रेश अप होऊन मॉर्निंग आयल्यार कोक्को जोचे होते इथं मी दात होते बरोबर गंजी उठा सकाळी जोयचे तर पण ती येऊन फुल पाखरांत फुल काव्या घालता इडी जालांत तर अभ्यास झालो असो त्या एक त्या जाल्या पर्यंत फुल पाखरा येतात त्याला म्हणून राखत असतात पाखरा त्याला म्हणून राखत असतात जस एक 25 कावले एक सेटच येतात याचे पिकॉकचे मागे बदल पाखरा येतात ते पुरा घालून जाल्यापर्यंत इस्कलास बाय सरता त्या जाल्यापर्यंत इस्कला जाऊन येऊन पुरा मामी उठत केलात नेकरान शूट केलात पुरा असता म्हणजे त्या टाइमार आम्ही चूर फ्री होता ना त्याला शिकवायचे मागे चूर पार्कास त्यास पुरा जाता चूर बाहेर बोलान येतो म्हणजे घरचेच वातावरण असताना बाहेर बोलान नेल्यार फुल कळतं त्यांचे प्रपंच असता म्हणून कळतं तसं असतं फ्री सोडतो रात्रीवर मग ते थोरल्या घरात तर त्याच्या घर तर थोरल्या घरात म्हणायचे त्यानंतर त्याला
श्वेता आणि एक कसं जाल्यार म्हटल्यार आतां इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्सांत तुज्या लिंकेन नांव घेतलां आसा आनी फुडें आतां कसं जालां आलोचन तुमच्या आनी कोचिके गिन्नीस लिम्का तसे पुरा रेकॉर्ड्स असतात ना तसं काहीतरी प्लॅन घातलो सवय मी कर्नाटक बुक ऑफ रेकॉर्ड असं त्याच्या प्रांत अप्लाय केलं आसा त्यांचे एक म्हटल्यार त्या इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड मिके नाही म्हटल्यार त्यांचे एक इव्हेंट एक करतात ते ऑर्गनाइज करताना ते अप्रूव्ह करतात तेद्वा थंयसर आमी वेट करवा मन मेल आयला आसा प्रोग्राम करवेचे दिसता न्ही तेद्वा म्हटल्यार इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड अंत पुरा अचीव केल्ल्यास एक आयडेंटिफाय करून त्यांस एक हॉनर केलं तेद्वा ಎಂತೋ ಗೌಳ್ಳೆ ಬರಿ ಅಂತ ಕರ್ನಾಟಕ ಬುಕ್ ಆಫ್ रेकॉर्ड दल्ले बरी तसं अक्षता आता तुम्ही एक कामाच द्यावे आता त्या दखले नाही करू त्याच्यावर तुम्ही कैल्या रीतीन गमान देता म्हणजे त्याच्या एक बेळवणीगे आता बघताना आम्ही त्या एक कोणतरी त्याच्यावर एक डोले घालीतच हवे म्हणजे बघितच हवे म्हणून आता तुम्ही बाहेर जाता घरा कैल्या रीतीन तुम्हाला घर तुमचे काम आणि त्याच्यावर गमान द्यायच्या कैल्या रीतीन होता म्हटल्यार आमच्या घरा फुल जॉईंट फॅमिली जॉईंट आता सपरेट जालो सो ते होता चेडी तोवन आसवेचे तोरल्या घरात आसवेचे तसं म्हणून त्याला पुरण येऊ प्रीत करतात पुरण सो मिंगल झाले असं त्या मी ताव्या पुरा काही नाही तसं होऊन मी त्याला सोडून जातो असं तो सोडून ट्रॅकिंग तसं असं पुरं जातो तसं होऊन त्या फुल्ल पुरण झालं माझ्या ಒಟ್ಟು ನಿಜ್ಜತ್ ಕೂಡ ನಾಯ್ತೆ ಡೈಲಿ ನಿಜ್ಜೋचे मामीचे ಒಟ್ಟು तसंच निज्जोचे अंतु घरांत घरचींत बघून घेतात दला येते एक त्याचे एक आराध्याचे एक ते एक शक्त असतं म्हटल्यार त्याचे एक बुद्धिवंतिके असता न्ही त्यास आमी चडी तोन बघव्या जाल्यार एक आयस नाहीतर बाप्पूस म्हटल्यार मेन असायची ते आमास दिसायची तुले तू त्याच्यावर कैल्या रीतीन गमान म्हटल्यार डेली बघीत एक ऑब्झर्व करीत असायच्या तसं कैल्या केद्दो पुरा तुझे एक त्या एक फ्री असताना मी त्याला चुरू बसवून पुरा शिकवतो मगे असे कॅच करीत असतो म्हणजे धरून तोवन त्याला साधित नाही म्हटल्यार त्या धरून तोवन ते एद्दोलसर मांड्यार कुठं बसवून असा ना करेक्ट म्हटल्यार त्याला तवणी मूव करीतच आम्ही शिकवायचे नाही अक्षता आता आराध्याचं एक असायला पुरा एक रेकॉर्डांत नाव इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्सांत नाव गावल्यांचं आणि आता फुड्यांच गिन्नीस होऊन दे लिम्का होऊन दे तसले पुरा रेकॉर्ड्स नाही तर कसलं तरी तुमचे एक पुड्यांचे एक कसलं असं एक योजना काय घालतो सो सदीन प्रॅक्टिस होता सा तर करतो सो त्याला मग त्या टाइमार इंटरेस्ट हव्या तसं मग त्याच्यान चूर त्या अचीव करा चूर टाइम हव्या होता तसं नाही ते आता दक्ले एवढं दक्ले नेकरांनी करायचं म्हणजे मस्त तोरल्यांत आता केला पाठी चिके तोरल्या नेकरांचं एक ते एक ताळमे समेत असत नाही तर तुम्ही बसवूनच कशाला करावं येत नाही तिने तोच तुम्ही सांगत त्याला बरे आता ऍक्टिव्हिटी नेक्स्ट आम्ही प्लॅन घातला तसं ऑल दी बेस्ट तुम्हाला श्वेता मी आता मगांशी सुरवेस आता सांगितलं म्हटल्यार एक नेकरांचे साधन कसं लावत जाल्यार त्यांच्या आशी बापसांचे त्यांच्या घरच्यांचे एक हे हवे म्हणून परिश्रम कसं आसलो आता तुम्हास या उत्तर माझ्या कैल्या रीतीन ते एक सहाय जालाय म्हणून आता नेकरा कैले तरी दक्ले अचीव करवे तर घरच्यांचे सपोर्ट मस्त इम्पॉर्टंट घरची मात्र नाही एक एन्व्हायरमेंट त्या चुकड हेल्दी होऊन असल्यार नेकरा त्यांचे एक तेच ती एक साधन करव होता म्हणजे दकुकला कैला तर दकले आम्ही एक गलाटे केले राव नेकरांस बेग त्या एक नेगेटिव्ह होता म्हणजे पॉझिटिव्ह होऊन असं जाल्यार आमची घरची एक आज्जा आजी अप्पा अम्मा चुपटर असल्यार त्या नेकरा बघून हा आम्ही असं हवंय आमाचं म्हटलं एक काहीतरी आम्ही त्या किरिकिरी करीत असल्या नेकरा वाचेच्यान तो पाठी पडतात त्याच नेक्स्ट त्यांच्या लाईफन तो असत ती तोरली जाल्यार तुम्हाला समजल्यार त्या घरच्यांच एक इमिटेट करतात तसं जाल्यार ना आम्ही त्यांचं कसं दाखवतो आमच्या लाईफ त्याच्यावर ती कन्नडी एक नमन कन्नडी धरल्या बरे तुमच्या लाईफाच्या कन्नडीत त्यांच्या लाईफ आता आमचे किती प्रॉब्लेम असू दे किती कन्फ्युजन असू दे
नेकरांचे एदूर दाखवून देवनवा आहा. म्हणजे किती बेजार असलं त्यांचे एदूर रडल्यार ती डाऊन होतात म्हणजे वय. वाचेचे त्या कॉन्सन्ट्रेट पुरा डाऊन होता त्यांचं वय. आम्ही किती काय ते असल्यार त्यांचे एदूर आम्ही जे ऍक्टिव्ह होऊन त्यांना शिकवायचे केल्या ಖುಷಿ ರಸವ म्हटल्यार तेजो त्यांचो एक माइंड फ्रेश वय. ती काही व्हायची कैले करू साध्य असा साध्य नाही म्हटल्यार तुमच्या घरच्या वातावरण त्यास पुरा लायक कळून असा आसा आमचे मामी मामा होते आम्ही एक मतलब अप्पा अम्मा बरीत नॉर्मल तसं पुरं सपोर्ट करतात म्हटल्यार आता घरचे काम आणतो तसं मी तू येत करोव्या तू येत करोव्या नेकरांस जोर करूचे मारूचे काही हो नाही मतलब पुरा एकत लायक असल्यार ते नेकराव तिकतात ऍक्टिव्ह होतात ಖುಷಿ होते ऐकताना तसं तसं नेकरांचे एक त्यांचे एक ಬೆಳವಣಿಗೆसो एक पूरक वातावरण तुमच्या घरात गावण्याचं नाही आहे मधुरा आता हिमांशीचे एक फोटो असता आमच्या लागी या आता त्याले बुक ऑफ इंडिया बुक ऑफ रेकॉर्डान गावले मेडल सर्टिफिकेट नाही या तुमचे फॅमिली फोटो अप्पा त्याचे विक्रम अप्पा हे ते घरा एंगेज होऊन केलं त्याचे एक टेस्ट केलं त्याच्या प्रांत आता तुम्ही त्याच्या आता अन्विकानं घेतले रेकॉर्ड्स काही तरी अन्विकाचं सन्मान दाल्ले तसा प्रकार असत म्हटल्यार फस्ट स्कूलाचे न्ही एक त्याला एक हॉनर मीक एक फ्लेक्स एक घातले ते केलें ते आणि त्याला एक चिल्ड्रन्स डे तेद्दा पुरा एक हॉनर करतो म्हणून सांगितलें यात स्कूलांत फ्लेक्स घातले विश केल्ले न्ही वय या तेत आमचे कोडिंबाडी ते गणेश उत्सवात तेद्दा त्याला सन्मान केले हा या नवरात्री आमचे महिषमर्दिनी मटन ते त्याला एक सन्मान केला या आमच्या घरा लगीत सेडी आपून तो गणेश संभ्रम म्हणून ते एक सन्मान केला या आता फॅमिली वय वय त्या म्हटल्यार आमस त्या रेकॉर्ड जाले प्रांत आमस त्यांस अपलोड करू असता मतलब त्याला गावले फोटो त्याला सर्टिफिकेट त्या गावले प्रतांस मतलब रीच दाले सामान आणि त्यांच्या एक मॅगझिन असता 2022 कोण अचीव केले त्या मॅगझिन अंत घालवायटी त्याच्या सिंगल फोटो या आम्ही एक मेमोरी साठी एक सिंगल या जाड वाचला त्यांचं कन्फर्मेशन बी त्या मॅगझिन असता त्यास या वर्षा कोणाचं पुरा याद आल्याचं रेकॉर्ड जाल्ल्याचं त्या मॅगझिन म्हणजे याच्या नद्दीला मॅगझिन एले गावल्या बुक नेक्स्ट गावच्यान्स याचे फोटो असवेचे आता त्या मेडल त्याला गावले फोटो तसंच आणि त्या सर्टिफिकेट बॅज आणि परत एक मन खुशी होते दक्कले नेकरांनी एक मस्त तोरले एक अचिव्हमेंट म्हणताना खुशी होता माणसं अक्षता आता आराध्याचे तुमचे प्रकेला फोटोज असत बघ्या आम्ही एकदा या त्याच्यात आता त्याला गावडल्या होय रेकॉर्ड गावताना त्या पार्टी फोटो धाडवे होते त्यांचं त्यास ते काढलं त्या नेक्स्ट इयर बुकांत आता आम्ही काढल्यार 2022 काढल्यार 2023चे बुकांत आमचे फोटोज येतात त्यासाठी त्या फोटो काढले या काढून त्याच जे आडवे या स्कूलांत त्याला कॉम्पिटिशनान पुरा गावल्ले प्रायजाचे पिक ते म्हटल्यार फर्स्ट असं इंडिपेंडन्स डेचे एक वय या याच्या पूर्णानंद सोसायटीच्या वार्षिक सभे होताना त्याच्या ಎಂತೋ ಸನ್ಮಾನ ಕೆಲ್ಲ ಗೌರವ दिला त्याला या स्कूलांत फॅन्सी ड्रेस होतं त्यांचं प्राइज गावले होय होय त्याच फर्स्ट प्राइज गावले या तुमच्या फॅमिली होय रवींद्र अक्षता आराध्या आणि लायक असा फोटो हा या आराध्या नायक कृष्णा होय कृष्णाच्या
त्या 7 मंथ असतानाचे कृष्ण घात फस्ट 7 मंथर मी कृष्ण घातले तद्दू आमास डैजी वर्ल्ड अंत यशोदा कृष्ण फर्स्ट प्राइज गावले तर पण ओरिसो गावतो ओरिसो कसला प्राइज गावतो ओरिसो त्याला मस्त इंटरेस्ट असा मीच कॉस्ट्यूम रेडी करून त्याला म्हणजे मीच घरात रेडी करतो त्याला कॉस्ट्यूम पुरा प्राइज गावत 4 ओरिस त्याला गालो शुरू लायक. श्वेता, तुम्ही आता आमच्या वीक्षकांस म्हटल्यार आशीबाबसांस दखले दखले नॅकरा आसले तसल्यांस कोणास तर काहीतरी एक सांगो इश्ट पावतावे. म्हटल्यार आता नेकरांस फर्स्ट दखले धरसून आता आमी घरचे एक काम करताना त्यांस चिके इन्वॉल्व करचे म्हटल्यार आमी काम करतो म्हण डिस्टर्ब होता म्हण मोबाईल देवेचे या प्रचिके करचे उन्या केल्यार आता आमी काहीतरी घरचे कामान त्यांसो इन्वॉल्व केले त्यांस एक दखले दखले नॉलेजांसून तोरले होता तसे आमचे लागी ते क्वेश्चन करतात या काय ते कसं आहे म्हणचे कळता आमी मोबाईल देवन टीव्ही घालून दिल्यार तेंतू ಎಂತೂ ಅಸ್ವೆಚೆ प्रॅक्टिकल होऊन सिक्को येत नाही असतात म्हटल्यार आमचे ओटो म्हटलं काय तर काय क्वेश्चन विचारवायचे असत नाही जस्ट बघतात टीव्ही तिकतात होसा होसा विषयी काहीतरी शिकव्या वयत नाही म्हणा म्हटल्यार तुम्ही सांगोचे म्हटल्यार नॅकरांस आमच्या ओट्ट इन्वॉल्व करा आता डेली कुकले काम आता एक तत सुडकी सुकत घालताना एक कलर्स विचारायचे होते आता व्हेजिटेबल कट करताना बसवून एक किती झाले काउंट कर कट म्हणताना काउंट शिकवता मी काहीतरी एक न्यूज बघताना त्याच्या विषयी काय त्या म्हणून एक सांगायचे तर आमचे एक सीएम कोण पीएम कोण म्हणजे कळता विषय जस्ट एक सिरियल त्या बुगच्या नेकरा मग त्याच त्या डिक्ट होतात नेकरा त्यांना काही नॉलेज तिथे गावत नाही त्याच्याने एक ಚಿಕ್ಕೋಡು ದಾಸ ಪುರಂದರ ತಸಲಪುರ ಸೀರಿಯಲ್ ಅಸ್ಲರ दाखवतो ಅದ್ದಿಲಿ ಕಸಪುರ ಒತ್ತಿ ಮನಚೆ ಚಿಕ್ಕೋಡು ವಿಷಯ ಗೌತಾ ಎಂತ ಕಲ್ತಾ ಏಕ म्हटल्यार ताई ಮೊದಲ गुरु म्हणतले होता तो सांगताना कळतासा अक्षता तुम्ही आता आमचे एक वीक्षकांच म्हटल्यार एक नॅकरांचे आता पेरेंट्सांच तुम्ही खयल्या रीतीचे एक तुमचे एक सांगू इष्ट पावता आम्ही कद्दो नेकरांस धरून तोवून शिकोवया परत एक यात दाव्याने कम पुढे दाव्याने कमा मागे एक नेकरास दाखवून ब तू तसे असत नाही तू असे असत नाही त्याला प्राइज गावल्या त्या आम्ही कद्दो सांगवाने कंपेर एक नेकरास कंपेर करवाने कमा म्हणजे आमचे नेकरा कैलंदाल एकान पुढे असतातच त्या आम्ही कॅच करून घेव्या वरतो आम्ही त्या नेकरास बघ या नेकरास बघ म्हणून आम्ही कद्दो त्यांचं प्रेशर घाले नाही का मस्त नेकरांस तसं करतात त्या हुशार असा क्लास अंत आराध्य कद्दो क्लास अंत सॉंग पर सांगितलं तद्द मी बदलणे आयुष्यांस बरं बघतो कोप करून घ्यायचे त्या बरं चुर उन्हा केल्यावर ते मस्त फ्री होतात म्हणून नेकरांस एक ते या गावता धैर्य येतो सांगतो म्हणजे पुरस आम्ही पुश करून सोडाव्या मात्र त्यांचं हट्ट करून आम्ही ते या करव्याने लोड घाले नाही का त्यांच्या इष्टप्रकार सोडून सोडाव्या करेक्ट आताचे नॅकरा असतात त्यांचं कैल्यानंतर एकांत इष्ट असले तीन तू पुढे धातात आता मी यो नॅकरास कसलं एक शिकवायचे एक डान्स शिकवायचे झाले मी मस्त लोड घालीत नाही त्याला एक युट्यूबांत टीव्हींत घालून सोडतो वरतो त्याला नाच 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 म्हणून त्यात एक स्टेप्स घालून त्यात शिकता त्याच्या पासून चढ गेल्या त्या शिकत नाही मधुरा तुम्ही आता एक त्या वेळ आमच्या ओटो बसवून हिमांशीच्या ಬಗ್ಗೆ एक कैल ರೀತಿಯಿಂದ तुम्ही त्याला एक ಬೆಳವಣಿಗೆ कैल पूरक वातावरण असं म्हणून सांगायचं एक तुमचा अनुभव आमच्या ओटो वाटून घेतलं तुम्हास प्रतिबिंब टीमाच्या परवानं हृदयपूर्वक धन्यवाद माले आणि माझ्या लेंकीस ते ಅವಕಾಶ ದಲ್ಲೆಸ್ ತುಮಸು ಪ್ರತಿಬಿಂಬ ಟೀಮಸು आणि कोंकणी केंद्रसु धन्यवाद सांगू इष्टपडतो तुम्ही आता आमच्या ओटाईलो एक त्या वेळ तुमच्या नॅकराचे एक साधनाच्या ಬಗ್ಗೆ तुम्ही तुमचा अनुभव एक वाटून घेतलो तुम्हास आमच्या प्रतिबिंब ತಂಡच्या परवानं मस्त धन्यवाद माले माझ्या नॅकराचे एक साधन एक पुरांसो कोल्वेच्या बरी तुम्ही एक सपोर्ट केलेस विश्व कोंकणी केंद्र यास आणि प्रतिबिंब मधले तुम्हाला सुचित्रಕ್ಕ आभार येऊन असतो आम्हास इथे एक येऊन एक अवकाश दिल्लेस विश्व कोंकणी केंद्र आणि
प्रतिबिंब टीम आस मेके तुमास मस्त धन्यवाद मस्त खुशी जाल्या मास एक अवकाश दिल्लेस धन्यवाद. आयचे एक कार्यक्रम विशिष्ट म्हूण लेखून घेतो. कितें म्हटल्यार एक बोलवे शिकत आसुची नेकरां आनी तेंच्या अम्माच्या हातांसून भात खायत आसुची नेकरांनी एक राष्ट्र मट्टांत तेंचें नांव घेतलें सा म्हटल्यार ते विशेश जाल्ले विशयत आनी हेंचे ओट्टत ह्यांच तयार केल्ले हेंचे अम्मा ओट्टांनी केल्ले एक संवाद तुम्हा स्फुरांचो एक स्फूर्ती आनी प्रेरणादायक होवन आसात म्हूण आमी लेखून घेतलो आसा. हेंतू थोडे तरी तुम्हास ह्या कार्यक्रम प्रेरणा जाले सा म्हूण जाल्यार तुमचे अभिप्राय आमचे ओटो वांटून घेया. कितें म्हटल्यार तुमचे अभिप्रायत आमास स्फूर्ती म्हूण सांगीत हे कार्यक्रम मुक्ताय करता आसा. सगल्यांचो धन्यवाद.